अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्प मानला आणि अध्यक्ष महोदय, राज्यातील जनतेला हा प्रश्न पडला आहे की याला अर्थसंकल्प म्हणायचा किंवा युतीच्या विधानसभा निवडणुकीचा जाहीरनामा म्हणायचा, यातील हा फरक आहे अध्यक्ष महोदय। ही जी पद्धत आहे आता तुम्ही कुठेतरी थांबवली पाहिजेत। अध्यक्ष महोदय, ही पद्धत थांबवा आता सभागृहात। तुम्ही बोला ना, जागेवर बसा, तिथून जागेवर बसा सगळ्यांनी। विरोधी पक्ष नेते बोलतायत हे काही योग्य नाही, जागेवर बसा। आणि तुम्ही चेअर कडे पाठ दाखवून उभे राहता, हे सगळं काय चाललंय? सभागृहात काहीतरी डेकोरम ठेवा, बसायला सांगा ना जरा आपल्या ठिकाणी। अरे बसा ना आता आपल्या ठिकाणी। आशिष शेलारजी, आपण जागेवर बसा किंवा बाहेर जा, दोनपैकी एक करा। जागेवर बसा अथवा बाहेर जा, बसा। नका ऐकू तुम्ही, तुम्हाला वाटतंय तिथे बसा, त्यांचं नका ऐक तुम्ही। तुम्ही तिथे पाहिजे तिथे बसा, पण बसा। अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं आपल्या राज्याला हा एक प्रश्न पडला आहे की अर्थसंकल्प म्हणायचं की याला विधानसभेच्या निवडणुकीचा एक जुमला म्हणायचा किंवा निवडणुकीचा जाहीरनामा म्हणायचा। दुसरा कोणातरी करू। अध्यक्ष महोदय, ते करा उद्याला। हे एका वाक्यात या अर्थसंकल्पाबाबत सांगता येईल उद्याला करून टाक, की पूर्णतः निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हा जनतेला फसवणारा, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारा असा हा अर्थसंकल्प आहे। 24-25 अर्थसंकल्पामध्ये यांच्या मनातील भीती, जो डर आहे, तो या अर्थसंकल्पामध्ये दिसला। कारण 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आणि त्या अर्थसंकल्पातील भीती ही सगळ्यांच्या चेहऱ्यावर झळकताना अध्यक्ष महोदय दिसली। महायुतीला सपाटून मार खावा लागला आणि म्हणून या अंतरिम बजेटमधून मला असं वाटतं की महायुतीचा आता शेवटचा बजेट पुढे घेऊ या ठिकाणी मांडला गेला असावा असं माझं मत आहे। उद्या प्रयत्न करू। खरं तर ही अर्थसंकल्प ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि आपण मांडत असतो अध्यक्ष महोदय, पण या अर्थसंकल्पाचं स्वरूप आर्थिक पेक्षा राजकीय मला जास्त दिसलंय। आर्थिक विकास हे उद्दिष्ट न ठेवता या विधानसभेमध्ये मत मिळवण्यावर या अर्थसंकल्पाचा अधिक भर आम्हाला अध्यक्ष महोदय दिसतोय। परवा राज्याची आर्थिक पाहणी आम्ही सगळ्यांनी पाहिली, ज्याला इकॉनॉमी सर्वे म्हणतो तो आपण सगळ्यांनी बघितला अध्यक्ष महोदय। खरं पाहता या आर्थिक पाहणीतून जे काही समोर आलं त्यातून या राज्यामध्ये अर्थसंकल्प कसा असला का, परंतु दुर्दैवाने या अर्थसंकल्पातील कुठेच काही तारतम्य दिसलं नाही। 16,12,000 कोटीचा अर्थसंकल्प आहे अध्यक्ष महोदय। राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आकारमान $1 ट्रिलियन म्हणजे 85 लाख कोटी रुपये नेण्याचं उद्दिष्ट महायुती सरकारने ठेवलं होतं अध्यक्ष महोदय, पण सध्या हे आकारमान 40 लाख कोटी रुपये इतके असून 1 ट्रिलियनचं लक्ष साधण्यासाठी हा साधारणतः विकास दर 15% असायला पाहिजे, पण तो आत्ता राज्याचा 7% आहे। म्हणजेच पुढचे 10 वर्ष तरी आपल्याला या 1 ट्रिलियन पर्यंत पोहोचण्यासाठी लागतील, तर 10 वर्षाचं स्वप्न आत्ता मांडण्याचं काम या अर्थसंकल्पातून झालेलं आहे। अध्यक्ष महोदय, दरडोई उत्पन्नात 6व्या क्रमांकावर महाराष्ट्र गेला असं सांगितलं गेलं, तो आता 11व्या क्रमांकावर आहे हे आता लपून राहिलेलं नाही। गुजरात हा मागे होता,
तो गुजरात आता पुढे गेलाय. महाराष्ट्रातील अधोगतीचं कारण महायुती सरकार आहे हे आता स्पष्ट झालं अध्यक्ष महोदय. म्हणूनच महाराष्ट्र 11व्या क्रमांकावर नेण्याचं पाप महापाप महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आज गुजरातला तर मागे टाकलं पण अनेक छोट्या मोठ्या राज्यातला सुद्धा पुढे नेण्यासाठी संधी मिळाली आणि महाराष्ट्राची अधोगती झाली. मला काही गोष्टी दादा लक्षात आणून दिल्या पाहिजेत की प्रगतीचा आपण एकीकडे उल्लेख करतो, दरडोई उत्पन्नामध्ये आपली स्थिती ही आहे. गेल्या वर्षामध्ये आपण पाहिला तर वीज निर्मितीचा आणि वीज वापर या दोन्ही बाबतीमध्ये घट झाली आहे. याचा अर्थ काय? वीज निर्मिती आणि वीज वापरामध्ये जर घट होत असेल तर त्या राज्याच्या आर्थिक पाणी अहवाल काय सांगतो की तिथलं एक उत्पन्न घटलेलं आहे. लोकांचा एकूण पाणी अहवालामधून ते आपल्याला दिसतो आहे किंवा आर्थिक जी क्रिया आहे ती मंदावल्याचं आता आपल्याला लक्षात येईल. दोनही गोष्टीचा वापर झाला तर अध्यक्ष महोदय, वीज वापर कमी होणं आणि वीज निर्मिती कमी होणं म्हणजेच राज्य हे आर्थिकदृष्ट्या कमकुवत होण्याचं लक्षण आहे हे यातून स्पष्ट दिसत आहे. या आर्थिक पाणी अहवालामधून त्यामध्ये आपण उल्लेख केलेला आहे. हे सगळं पाहताना भाजपप्रणीत आपला जो युतीचा आता हा सगळा काफीच केल्यासारखी कधी काही माहिती आपल्याला म्हणावी लागेल अशी परिस्थिती या अर्थसंकल्पात आहे. मला माननीय वित्तमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं पाहिजेत की आपण तब्बल 1,10,000 कोटीची वार्षिक वित्तीय तूट या राज्यामध्ये आहे, ती कशी भरून काढणार या संदर्भातला उत्तर सविस्तर जर आम्हाला मिळालं की त्याचे स्रोत काय असणार आहेत की एवढी मोठी तूट महाराष्ट्रामध्ये जर ही वित्तीय तूट असेल तर ती तूट कशी भरून काढणार याचं नेमकं उत्तर. आणि या 3-4 महिने मला वाटतं की वेळ मारून नेण्यासाठी कदाचित असेल तर त्याचं उत्तर थातुरमातुर येईल. पण दादांचा अनुभव मोठा आहे त्यामुळं मला वाटतं की ती त्याचं नेमकं उत्तर आम्हाला मिळेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. केवळ या घोषणांचा पाऊस असं या अर्थसंकल्पाने मला पाऊस म्हणाय कारण जिथे तिथे पाहतो आपल्या खिशात नाही आणा आणि नानाजी म्हणा बाजीराव म्हणा अशी पाळी या अर्थसंकल्पातून दिसते आहे. यामध्ये एकूणच पाहिलं तर ह्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्यक्ष ऋण काढून एक सण साजरा करावा अशी या अर्थसंकल्पाची रचना म्हणता येईल. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.